मित्रांनो, आपण क्रेन पाहतो. नवीन आलेली क्रेन आहे ती तुम्हाला क्रेन दाखवूया कशा प्रकारची आहे काय नाही. मित्रांनो, पाहूया नवीन नवीन क्रेनमध्ये नवीन माहिती. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तर पाहत राहा. नवीन माहिती नवीन चॅनलवर नवीन काय तर पाहायला चला. बघा मित्रांनो कशा प्रकारे आहे. बघा मित्रांनो कशाची मशीन आहे. JCB आहे मित्रांनो. सगळं काय तुम्हाला पाहायला भेटतं मित्रांनो. JCB मशीनच आहे. नाही का JCB मशीन दिसली मित्रांनो. ते दिसायला कार सारखीच आहे. नाही म्हणजे ट्रक सारखी दिसते मित्रांनो. मित्रांनो JCB मशीनच आहे ही. पाहू शकता मित्रांनो कसं आहे. सगळं काही इथं आहे. पहा मित्रांनो कसे JCBच आहे. नंतर पाहिलं तुम्ही नंतर पहा. नवीन प्रकारची JCB मशीन आहे मित्रांनो. पुढे बघा कशी आहे दिसायला ॲक्टिव्ह. मित्र महाराष्ट्रात आपल्या तर नवीन मॉडेल आहे मित्रांनो. हे तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही. तुम्ही दाखवेल तुम्हाला मित्रांनो. तर आपला व्हिडिओ एवढाच होता. तुम्हाला दाखवेल मित्रांनो कसं तर नवीन गाडी आहे कशी माहिती आहे काय नाही. तर चॅनलवर आमच्यासाठी काय ना काय नवीन नवीन माहिती किंवा काय ना काय नवीन पाहायला भेटेल मित्रांनो. तर JCB कशी नवीन प्रकारची आलेली आहे तुम्हाला दाखवले मित्रांनो आपण. तर हे नवीन नवीन आपली माहिती जी होती ड्रायव्हरला आपण आमच्या मित्रांनो ड्रायव्हर कामात होते. चला मित्रांनो.